तर कसे आहात तुम्ही सगळे? आशा करतो की सगळे बरेच असाल. देव तारी त्याला कोण मारी, हे तुम्ही ऐकलंच असेल. आजची कथा ऐकल्यानंतरही तुम्ही असंच काहीतरी बोलाल. पण कथा ऐकण्या अगोदर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा आणि कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवरही सांगू शकतात. आयडी आहे tejas.story. साक्षी नुकताच ती दुसऱ्या वर्षाला गेली होती. खूप दिवस झाले ती गावाला देखील गेली नव्हती आपल्या मामाच्या. म्हणून तिने आपल्या आईबाबांकडे हट्ट धरला. इकडे या. आईबाबांनी देखील तिला परमिशन दिलीच. शेवटी बस ही कोणतीच भेटत नव्हती, म्हणून भेटेल त्या बसनी आईबाबांनी साक्षीला त्याच्या मामाच्या गावी पाठवले. मामाही तिकडे तिला आणायला येणारच होता. पण अचानकपणे रात्री 1ला पोहोचणारी ती बस कळत न कळत जरा लवकरच तिकडे पोहोचली. साक्षीची झोप लागली होती आणि जाग येताच साक्षीने पाहिले की साक्षीला अक्षरशः स्टँडच्याच अलीकडे उतरवले होते. साक्षी खाली उतरून पाहते तर तिच्यावर तिकडे कोणीच नव्हते. उतरणारी ती एकटीच होती. ती तशीच पुढे चालत गेली आणि तिकडेच तिला एक रिक्षावाला भेटला. तिने आपल्या मामाचे गावाचे नाव सांगितले. काका, तुम्ही इथे येणार का? रिक्षावाल्याने साफ नकार दिला. शेवटी दोघांमध्ये खूप बाचाबाची झाली आणि रिक्षावाल्यांनी येण्यास हरकती दर्शवली. त्यांचा तो प्रवास सुरू झाला आणि बघता बघता गावच्या अक्षरशः 1 ते 1.5 किलोमीटर अगोदरच रिक्षावाल्याने ती रिक्षा थांबवली. साक्षीने विचारले की काय झाले, पण रिक्षावाला बोलला, नाही, यापुढे मी नाही येणार. तुम्हाला जायचं तर जावा, नाहीतर परत एकदा स्टँडवर सोडतो. साक्षीने कारण विचारले, पण कारण हे ती काहीच देत नव्हते. आणि शेवटी खूप बाचाबाची होऊन देखील रिक्षावाला येण्यास तयार नव्हता आणि साक्षी तिथे रागारागात निघाली. पण त्या गावी ती खूप दिवसांनी जात होती. कळत न कळत जेव्हा तिची झोप लागली तेव्हा तिचा तो फोन चालूच होता. त्यात तसेच ते गाणे, म्हणून बॅटरी ही पूर्णपणे डाऊन झाली होती. पण एक गोष्ट चांगली होती की तिला रस्ता अजूनही आठवत होता आणि ती तशीच पुढे जाऊ लागली. साधारण 1 ते 1.5 वाजले होते. आजूबाजूला ते मोठे वडाचे झाडं आणि त्यातच तो छोटासा रस्ता. हळूहळू करून साक्षीची ती मोठी बॅग ही जमिनीला लागत होती. राग होता, पण मनात एक आनंद देखील होता की शेवटी ती त्याच्या मामाच्या गावी पोहोचलीच आणि आता तर चक्क ती त्यांना सरप्राईज देखील देणार आहे लवकर जाऊन. पण अचानकपणे तिला वाटू लागले की त्या मोठमोठ्या झाडांच्या आजूबाजूनी जणू कोणीतरी मोठमोठ्या उड्या येत इथून आणि तिथे जात आहे. तिने तसंच तिथे बघण्याचा प्रयत्न केला, पण तिला तिथून कोणीही दिसत नव्हते. थोडीफार मनात भीती होतीच, पण ती तिच्याकडे दुर्लक्ष करत होती. पण पुन्हा एकदा मागून काहीतरी चमकताना तिला दिसले. मनात थोडी भीती आलीच आणि ती हळूहळू करून ती मोठी चमक ही साक्षीच्या जवळ आली. तिने पाहिले की ते दुसरं तिसरं कोणी नसून मगाचाच तो रिक्षावाला होता. तो साक्षीला पुन्हा एकदा बोलू लागला, हे बघा मॅडम, इथून पुढे जाऊ नका. चला माझ्यावर बसा, मी पुन्हा एकदा तुम्हाला स्टँडवर सोडतो. आणि साक्षी भडकली आणि बोलली, असं कसं पुन्हा सोडतो? एकतर तुम्ही मला हाय ते सोडलं नाही, त्यातही तुम्हाला परत मला न्यायचंय आणि पैसे घ्यायचेत. हे सगळं मला काय माहिती आहे. तुम्ही परत एकदा जा. रिक्षावाल्याने खूप वेळ समजवले, पण साक्षी ऐकण्याचं नाव घेत नव्हती. शेवटी साक्षी बोलली, तुम्ही जाताय का मी आता पोलिसांना बोलू? आणि जाता तर रिक्षावाला एवढंच बोलला, ठीक आहे जातो, पण पुन्हा एकदा सांगतो, मागे फिरा. ही संधी पुन्हा येणार नाही. एवढं बोलताच तो रिक्षावाला देखील निघून गेला आणि साक्षी त्याच रागामध्ये चालू लागली. आणि पुन्हा एकदा तिला वाटू लागले
की तिकडे एक मोठी थंडगार हवा पसरली होती. आजूबाजूचे सगळे झाडं हे जणू साक्षीच्या येण्याने खुश होऊन हालत होते असे वाटत होते. आणि पुन्हा एकदा तोच भास जणू तिला होत होता. असे वाटत होते की झाडांच्या मागून कोणीतरी उड्या घालत एका झाडावरनं दुसऱ्या झाडावर जात आहे. तिने पुन्हा एकदा सगळीकडे पाहण्याचा निर्णय घेतला आणि ती पाहता पाहता तिला दिसले की तिथे कोणीच नव्हते. पण अचानकपणे तिला दिसू लागली ती लांबूनच एक विहीर. ती तशीच तिथून जात होती. विहिरीकडे लक्ष गेले आणि मनात एक आनंद आला की आपण किती दिवसांनी विहीर पाहिले. शहराकडे तर असलं काही दिसतही नाही. ती तशीच जाऊ लागली, पण हळूहळू करून तिला दिसू लागले की तिच्याच मागे जणू कसल्या तरी आवाज येत होते. असे वाटत होते की 60-70 लोक तिच्याच मागे काही ना काही बडबडत होते. तिने क्षणाचाही विलंब न करता मागे पाहिले तर मागे कोणी नव्हते. हा भास होता की खरंच काही, असा तिला प्रश्न तर पडला होता. ती पुन्हा एकदा चालत होती, पण कळत न कळत तिचे ते पावलं हे जड वाटू लागले होते. हे असे का, हे तिला देखील कळत नव्हते. पण आता जणू अंधार अजून पसरला होता आणि त्याच अंधारामध्ये तिला दिसू लागले की तिकडेच एका झाडामागे तिला एक हात दिसत होता आणि हाताच्या मागेच 2 डोळे जे सहज एकटक साक्षीला पाहत होते. आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न करता साक्षीने विचारले, कोण आहे तिकडे? पण कोणताच प्रतिसाद हा तिथून येत नव्हता आणि तो हात पुन्हा एकदा त्या झाडामागे गेला. साक्षीला मनात भीती वाटू लागली आणि ती तशीच चालू लागली. पावलं जरी जड वाटत होती तरी ती चालण्याचा पूर्ण प्रयत्न करत होती. पण पुन्हा एकदा दुसऱ्या झाडामागून तोच हात तिला दिसू लागला होता. स्पष्ट नजर गेली तर तो हात एका बाईचाच होता. साक्षी तशीच चालत होती, पण पुन्हा एकदा हळूहळू करून आता हाताच्या जागी खांदा देखील दिसू लागला होता. ती तिकडेच थांबली आणि त्यावेळेला तिने पाहिले की त्या झाडामागून एक बाई येत होती. ती हळूहळू करून साक्षीला स्पष्ट दिसू लागली होती, पण ती जणू आता पूर्णपणे भिजली होती असे वाटत होते. साक्षीने ते पाहताच तिला मनात प्रश्न पडला, इथे कुठे तालाबही नाही जवळपास विहीर, ही एवढी कशी काय भिजली? आणि हळूहळू करून ती जणू आता साक्षीच्या जवळ येऊ लागली. तिने पाहिले की जणू त्या बाईने एक पांढरी साडी घातली होती आणि तिचे ते पाय हे नव्हते. ती पूर्णपणे ओली झाली होती आणि तिच्या त्या क्रूर नजरेने ती फक्त साक्षीच्या गळ्याकडे पाहत होती. आणि तिने तिचे ते दोन्ही हात हे पुढे केले. साक्षीने कळत न कळत तिचे पाय पाहिले आणि ती तशीच किंचाळत होते नव्हते तेवढे सगळे सामान हे तिकडून टाकून हे तिथून पळून जाऊ लागले. आणि मागून चित्रविचित्र आवाज हा तिथून येत होता, तू थांब, तुला मी जिवंत सोडणार नाही. साक्षी तशीच रडू लागली आणि फक्त पळत होती. बघता बघता ती बाईचे हात आता मोठे होऊ लागले होते आणि साक्षी तशीच आजूबाजूच्या शेतामध्ये गेली. तिला काहीच कळत नव्हते की आपण कुठे चाललोय. पण पुन्हा एकदा तिला काहीतरी चमकताना दिसले. ती तिकडेच धावू लागली. तिला वाटले की तिथे काहीतरी घर असेल, पण तिथे जाताच तिथे कोणी नव्हते. तिथे एक छोटेसे झाड होते आणि त्याच वेळेला तिकडे एक भला मोठा 60 वर्षाचा माणूस आला. त्याने साक्षीचा हात पकडला आणि झाडामागे घेऊन बोलू लागला, काय ग पोरी, इथे का आलीस तू?
आणि साक्षीने झालेला सगळा प्रकार सांगितला. आणि तो माणूस बोलला, असं आहे तर थांब, मी त्या हाडळीला बघतोच. साक्षीने सांगितले, अहो ती हाडळ आहे, ती काय आपल्यासारखी माणूस नाहीये. आणि त्या माणसाने एक हास्य दिले, असू दे कोणी बी, तिला बघतोच मी, तू इथेच बस आणि तासाभराने इथून निघून जा. तो असा का बोलला साक्षीला देखील समजले नाही. साक्षी त्या झाडाच्या मागे लपली होती आणि तो माणूस तसाच तिथून जाऊ लागला. बघता बघता साक्षीने आपले दोन्ही डोळे बंद केले आणि त्या हाडळीचा जणू किंचाळण्याचा आवाज येऊ लागला. असे वाटत होते की तो माणूस त्या हाडळीची अक्षरशः मारामारी करत होता आणि तिला चांगला चोप देत होता. आणि क्षणभरातच तिचा तो किंचाळण्याचा आवाज देखील बंद झाला. साक्षीने काही वेळातच आपले डोळे उघडले. मनात हिंमत होत नव्हती, पण तिने कसे बसे करून आपली नजर झाडाच्या मागच्या दिशेला टाकली तर तिथे काहीच नव्हते. हे नक्की झाले तरी काय असा तिला प्रश्न पडत होता. ती तशीच पळत जाऊ लागली, पण कळत न कळत तिची नजर पुन्हा एकदा त्या झाडावर पडली आणि तिने तिथे पाहिले की अक्षरशः तिकडे छोटंसं एक गणपतीची मूर्ती होती. आणि हो, साक्षीला समजले की हा काय प्रकार होता. अक्षरशः गणपती बाप्पाच तिच्या मदतीला आले होते. तिने त्या माणसाला शोधण्याचा प्रयत्न केला, पण तिथे कोणी दिसत नव्हते. आणि साक्षीला खात्री पटली की एका हाडळीवर फक्त देवच लढू शकतो आणि तिला कायमचा हरवू शकतो. तिचे पाय आता हलके झाले होते. ती तशीच पळत आपल्या मामाच्या घरी गेली. दार ठोठवले. सुरुवातीला तर दरवाजा कोणी उघडला नाही आणि नंतर मामाने दरवाजा उघडला. मामाने तिला घरी घेतले आणि ती मामा मामीला मिठी मारून रडू लागली. झालेला सगळा प्रकार सांगितला. आणि मग मामाने सांगितले, अक्षरशः काही महिन्याआधीच इकडे एका बाईने जीव दिला होता विहिरीमध्ये आणि तेव्हापासूनच ती काही गावकऱ्यांना दिसते. आणि हो, तिने काही गावकऱ्यांचा जीव देखील घेतलाय. काल अमावस्या होती म्हणूनच ती तुझ्या मागे लागली असणार. साक्षीने एवढं मात्र ऐकलं. मामाने विचारले की तू पुढे कशी वाचलीस. साक्षीने झालेला प्रकार सांगितला आणि सगळ्यांनी मिळून गणरायाचे आभार मानले. सुदैवाने तिचा मामा हा गावचा सरपंच होता. तिकडेच मामाने एक भव्य दिव्य मंदिर बांधले. आता तिचे सगळे पूजा करत आहेत. पण तुम्हाला काय वाटतंय, साक्षीला हे गणरायानेच वाचवले असेल की तो देखील आपल्यासारखाच एक मनुष्य असेल. ही कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकतात किंवा कमेंटवर. चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही कथा अनुभव असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर किंवा मेल ID वरही पाठवू शकतात. भेटूया पुढील भागांमध्ये.